अरे बाबा मला हे चुकवून नाही. अब्बा मला अरे बाबा मेरे याने भर अब्बा, दिया मैं कारा बिकाने अरे मैं कारा बाबा. अरे मेरे अरे बाबा मला अरे. याद नाही. तो मला पैसा हे चुकवून नाही. अरे बाबा. मेरे मैं कारा बिका अरे मेरे यार बस यार मला माफ कर. अरे मेरे मैं कारा बिका अरे पैसा गोल नाही बाबा मला हेल्प देता यार शिया से मला शिकू नाही. अरे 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 बरं तेरे अरे अरे इथून कुठे रे अरे यार एक बलायचे झाड सुटते.
बरो बरो मर्ची मनी तरपाची तरह इजाजत है दुआ बेका मना मर्ची बात जरूरी कार है नकी तई मां गर्दन जतगा या अल्लाह शुक्र एशिया च मनी जान छुट्टे नू मनी राह साफ है Tabii, da yaşınmışsa böyle aspen bir maçı mı kara kana. महाराष्ट्र तो दर्यात नाकने खबर बॉसा पवने जना हाँ बादशाह रहोगे मर्दम मनी देमाचे आओ देमाचे रहोगे गुरु तुम भाई हाँ सही है गोड़ा बॉस मामोदा रहो करते नहीं जना बादशाह Şükür ya, kâr salam değil mi rasta? Gel. जी चाचा एक कट लेके आना जल्दी. योका हाँ शावा का जल्दी मनी चाया लोटेन अरे शुभ तो अटके यार. एक सारा नगुस्ता ना. उधर लगी जाने बच्चा एक कट्टे दिखेगा.
बापूजी अरे एक की टेंशन बंद है, एक की कमर में खुदाचे चाप आ रहे ना यार. अरे इलो वारीमु इ मुकाला वाली तीमु भले मोमा कदिके अरे मार दो मो बचा बेटा.